वा वा वा, एंटर केल्याच आपल्याला एक मोठी बाल्कनी दिसली आणि मोठा हॉल एकदम आहे. जेवढे मुंबईकर्स आपले पनवेलमध्ये घर बघतात आहेत ना, तर त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. 2 BHK बघितलं, 1 BHK बघितलं, आता आपण 1 रूम किचन सुद्धा बघूया ह्यांचं. चला, मी समजा ह्याच्यात आता इन्व्हेस्ट करतोय, तर इनिशियली मला किती अमाऊंट भरावी लागणार? म्हणजे अशा पद्धतीनं आपण एक प्रीमियम प्रोजेक्ट बनवतो. म्हणजे आत्तापर्यंतचे वन ऑफ द बेस्ट प्रोजेक्ट आमचा हा राहणार. मुंबई पनवेलला कनेक्ट करणारा हा ब्रिज आहे, म्हणजे सगळ्यात सुपर कनेक्टिव्हिटी आहे. सर्वांना नमस्ते. नमस्ते. तर आता बघा, आम्ही पनवेलला आलो आहे आणि फ्लॅट बघण्यासाठी. आम्हाला बघायचं आहे 1 to 2 BHK फ्लॅट, रेडी टू मूव्ह किंवा अंडर कन्स्ट्रक्शन. तर इथे आम्ही आलो आहे SA रियालिटी मानेचा जो प्रोजेक्ट आहे तिथे आलो आहे. ओके. आणि इथे आम्ही कसं आलो, तर पनवेल स्टेशनच्या अगोदर जे कांदेश्वर स्टेशन आहे, वॉकेबल डिस्टन्सने आम्ही इथे आलो आहे. आणि आम्हाला आता बघायचं आहे पनवेलमधले सर्व कन्स्ट्रक्शन्स कोणते आहेत ते आम्हाला बघायचे होते. तर या निमित्ताने आम्हाला वाटलं की तुम्हाला पण आम्ही दाखवू, म्हणून तुम्ही पण एकदा बघून घ्या. तुम्ही पण जर इंटरेस्टेड असाल, तुम्हाला इथे शिफ्ट व्हायचं असेल किंवा प्रॉपर्टी जस्ट बघायचं असेल, तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपण ऑफिस बघूया ह्यांचं, SA रियालिटी मानेज कन्स्ट्रक्शन ऑफिस आहे. इकडे आपण येऊन सगळं इन्क्वायरी करू शकतो. तर आता फर्स्ट ऑफ ऑल आम्ही इन्क्वायरी करतो, तिथे काय कसं आहे सगळं बघूया आणि तुम्हाला पण आम्ही सोबत दाखवतो. इथे बघा, आता आपण ह्यांच्या सेल्स ऑफिसमध्ये आलो आहे. आपल्याला इन्क्वायरी तर करायची आहे. तुम्ही इथे येऊ शकता, त्यांना सांगू शकता तुमचं नाव, आणि इथे सिटिंग अरेंजमेंटसुद्धा आहे. ओके. आता आपण जाऊया त्यांच्या कॅबिनमध्ये. आता माझी ह्यांच्याकडे रिक्वायरमेंट काय की मला 1 BHK ते 2 BHK पनवेलमध्ये मला फ्लॅट्स बघायचे तुमच्याकडे. आणि आमच्या व्ह्युअर्समध्ये पण भरपूर लोकांची रिक्वायरमेंट आहे तशी. तर तुमचे आम्हाला सर्व डिटेल्स द्या. तुम्ही रिक्वायरमेंट सांगितली, जसे तुमची 1 BHK 2 BHK आणि तुमचे जे सबस्क्रायबर व्ह्युअर्स आहेत त्यांची पण काही अशी रिक्वायरमेंट असेल, त्यासाठी आपण सर 1 BHK 2 BHK आणि 3 BHK असे व्हेरियंट आपण अवेलेबल केले. जशी त्याची रिक्वायरमेंट असेल त्याच्या पद्धतीने आपण बघू शकतो. बरोबर. तर फर्स्ट ऑफ ऑल हा जो आपला प्रोजेक्ट आहे संपूर्ण हा रेरा रजिस्टर आहे. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता, त्याचं प्रोजेक्टचं आपलं पूर्ण रेरा सर्टिफिकेट आहे, जे पूर्ण टायटल क्लिअर असल्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंट राहणं सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम फायदेशीर ठरणार आहेत. अमेनिटीज असं काय काय अमेनिटीज वगैरे सर्व आपण दिलेलं आहे. एकदा आपण प्रोजेक्टला जाऊन व्हिजिट वगैरे करून आल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी तिथे समजेल. बरोबर आहे. बेटर आपल्याला अंडरस्टँडिंग आपल्याला बघितल्यावरच समजेल की फ्लॅट कसा आहे आणि फ्लॅट किती मोठा दिसतोय किंवा काय डिझाईन, सर्व रेट पण आपण त्यांना तिथे जाऊन आपण सर्व विचारूयाच. आता त्यांनी इकडे आपल्याला एक व्हेकलसुद्धा अरेंज केलेली आहे. जर तुम्ही सुद्धा इथे याल तर तुम्हाला पण असं साईट व्हिजिटसाठी इकडे गाडी ते अरेंज करून देतील. ओके, चला बसूया. सर जो पुढे दिसतोय जो ब्रिज आहे आपला, तो आपला अटल सेतू आहे, जो की मुंबईमधून डिरेक्टली नवी मुंबई पनवेलला कनेक्ट करणारा हा ब्रिज आहे. म्हणजे सगळ्यात सुपर कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळे पूर्णपणे चांगली पनवेलची डेव्हलपमेंट होते. इथून आपण राईट गेलो की डिरेक्टली आपण अटल सेतूला कनेक्ट होतोय. लेफ्ट आलो की पुणे हायवे आणि गोवा हायवेला कनेक्ट होतो. ओके. बोर्ड बघा वरती, आणि आपण आता हे व्हिजिट आपण एकदम सरळ करतोय बघा. आता सर आपण आपल्या प्रोजेक्टकडे जात आहोत. आता जर तुम्हाला मोठे मोठे प्रोजेक्ट बिल्डिंग्स दिसतात की पनवेलची म्हणजे जी डेव्हलपमेंट चाललेली, त्यातला सगळ्यात मोठा जो आपला अटल सेतू डायरेक्टली कनेक्ट होतो जो आपल्या प्रॉपर्टीला, त्या पळसपे फाट्यावरतीच तुम्ही बघत असाल मॅरेथॉन नेक्स्ट झोन प्रोजेक्ट आहे. त्याच्या जस्ट ऑपोजिट साई पॅराडाईज आहेत. म्हणजे मुंबईमधले टॉप मोठचे जे बिल्डर्स आहेत ते पूर्णपणे इथं आलेले, कारण की ज्या चांगल्या प्रकारे जी डेव्हलपमेंट चालू आहे तर त्यांनी मोठे मोठे टावर्स वगैरे कंस्ट्रक्शन केलेले आहेत. म्हणजे आजूबाजूला बघाल तर मोठे मोठे बिल्डिंग्स कंस्ट्रक्शन ऑलरेडी चालू झालेले आहेत. जे अंडर डेव्हलपमेंट एरिया आहे. कनेक्टिव्हिटीच्या हिशोबाने पण एकदम सुपर कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या बजेट होममध्ये आपल्याला घरं भेटतात इथे या बाजूला. आणि समोर बघा तुम्हाला रिलायन्स स्मार्ट पण दिसतंय बघा. तिकडे तुम्ही बघू शकता हे आपले स्कूल कॉलेजेस. इकडे कोणता कॉलेज आहे हा? सेंट वेल्फ्रेड स्कूल. आणि इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठसुद्धा इकडे आहे बघा. तिकडे आपलं बघा हे सेंट झेवियर हायस्कूलसुद्धा आहे. तिकडे तुम्ही बोर्ड पण बघू शकता बघा, मुंबई वाया अटल सेतू. आपलं हे डीमार्ट पण बघू शकता, आपल्या 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इकडे बघा आपल्याला हा ओरियन मॉल पण आपल्याच ऑन द वे 12-10 मिनिटात आपल्याला लागतो बघा. आता आपण व्हिजिट तर करतोय, तर आपण अजून एक माहिती पण घेतो की ह्यांचे जे प्रोजेक्ट झालेले आहेत तर ते सुद्धा आपल्याला इकडे दाखवायला त्यांनी आणलेले आहेत. आता हा जो बॅक साईडला तुम्हाला जो दिसतोय हा सगळा आमचा फेज 1 आहे, जो की आम्ही विथ ओसी लोक तिथं सोल्ड आउट केलेले. जे लोक इथं राहिले यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि लोक राहतात तिथं. हां, तर हा बघा त्यांचा फेज 1 ऑलरेडी पूर्ण सोल्ड आहे बघा.
आणि एकदम छान आहे आणि वस्तीसुद्धा राहायला आली आहेत आणि एकदा माणसं राहायला आल्यानंतर खाली सर्व दुकानंसुद्धा होतात आणि त्यांचं रुटीन पण एकदम व्यवस्थित होतं मग कुठे आतबाहेर जास्त करायला पण नको. आणि मी जेवढं ऑब्झर्व केलं ट्रॅव्हलिंगमध्ये ते ऑटो स्टँड आणि ऑटोज, रिक्षा, सर्व कॅब्स, बसेस सर्व अवेलेबल होते एकदम. कनेक्टिव्हिटी एकदम सुपर आहे. हायवे टच असल्यामुळे कंटिन्यू NMTच्या बसेस असतील, रिक्षाज असतील, शेअरिंग ॲटो कंटिन्यूस डायरेक्टली पनवेल स्टेशनसाठी आपल्याला कनेक्टिव्हिटी भेटते. जी कनेक्टिव्हिटी कुठून चालू होते, कसे चालवते, व्हिडिओमध्ये पुढे अजून आपण बघू. येस. आणि नंतर बघा राहायला आले की असे सर्व लहान मुलं सर्व एकदम मस्त एन्जॉय करू शकतात आपल्या लोकॅलिटीमध्ये. आणि इथे आपले बससुद्धा अवेलेबल आहेत बघा या साईडला. आणि पाठीचे आपण बघितलं ते आपलं तिथे ऑटो स्टँड बघा. ऑटो कशी हल्ली स्टेशनला जाते. पनवेलला जायला पण ऑटो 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 आहेत ते सर्व. तर आता आपण आपल्या प्रोजेक्टवरती आलेलो आहोत. तुम्ही असं बॅक साईडला बघत असाल तिथं पण आपण फेज 1 ऑलरेडी डिलिव्हर केलेला आहे. म्हणजे OC रिसिवडे जिथे की पूर्णपणे सोल्ड आउट झाले, लोक राहिले यायला पण सुरुवात झाली. आणि हे सर्व पण आपले जे व्हिजिटसाठी आपले जे कस्टमर आले तेच आहेत ना सर्व. विजिटसाठी आलेलेच. रोड पण एकदम व्यवस्थित आहे, RCC सर्व आहे. आणि असं समोर दिसतं आहे की हे आपलं सर्व्हिस रोड कनेक्ट करणारा रोड आहे. तो आपला प्रोजेक्टचा मेन एंट्रन्स राहणार आहे. तो मेन एंट्रन्स आहे आणि हे आपलं सर्व अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट जे चालू आहेत ते. आणि हे आपले सोल्ड आउट प्रोजेक्ट्स. तर भरपूर छान कनेक्टिव्हिटी, एकदम छान. वातावरण पण इकडे एकदम छान आहे. बरोबर, वॉकिंग करताना आपण असं कंजेस्टेड वाटत नाही. हां बरोबर, एकदम बाहेर आल्यावर पण एकदम चांगलं वाटतंय ते. मी इथे आलो तर सर्व व्यवस्थित प्रॉपर्टी बघतोय, लोकॅलिटी बघतोय. आणि जे मला एक समोर दिसतंय त्याच्याबद्दल मला एक क्वेश्चन आहे की हे काय आहे. हा जो दिसतोय हा प्रोजेक्टचा आपला मेन एंट्रन्स आहे. त्याच्या बॅक साईडला मुंबई पुण्याचा एक्सप्रेस वे, त्याला लागूनच आपला सर्व्हिस रोड आहे. त्याची कनेक्टिव्हिटी आपल्याला भेटते. इंडिया बुलचे मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन चालू आहे. त्याच्या जस्ट ऑपोजिटचा आपला हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे एकदम प्राईम लोकेशनला आपला हा प्रोजेक्ट येतो. तिथं बघाल तर रेट एकदम 70-75 लाखाला 1 BHK जातो. त्याच्यापेक्षाही कमी किमतीमध्ये आपण इथं अवेलेबल केलेले. तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, हे सर्व रेडी पोझिशनवाले आपले फ्लॅट्स आहेत. आता जर तुम्हाला रेडीमध्ये हवे असेल तरी पण आपल्याकडे थोडेफार फ्लॅट्स आहेत ज्यामध्ये तुम्ही रेडीमध्येही जाऊ शकाल. त्यामध्ये अंडर कन्स्ट्रक्शनसुद्धा आहेत आणि रेडीमध्ये सुद्धा आहे. जशी तुमची चॉईस असेल, जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीनं आपण देऊ शकतो. बरोबर. तर आम्हाला अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये बघायचं असेल तर तुमच्याकडे प्रोजेक्ट्स आहेत का हो, तसे? येस. आपला हा विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्ट आहे जो की आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे. यामध्ये G+7चा हा टावर आहे. यामध्ये टोटल आपण 4 बिल्डिंग देतो, त्याच्या की 3 रेसिडेन्शियल आणि 1 कमर्शियल बिल्डिंग राहणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण एक प्रीमियम प्रोजेक्ट बनवतो. म्हणजे आत्तापर्यंतचे वन ऑफ द बेस्ट प्रोजेक्ट आमचा हा राहणार. कारण सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्या आधीच्या प्रोजेक्टमध्ये ज्या काही कमी खामी राहिल्या होत्या त्या आपण इथं यामध्ये सर्व इम्प्लिमेंट केले. म्हणजे चांगल्या प्रकारचे टायलिंग्स असतील, लिफ्ट्स असतील, आजूबाजूचे जे आपण बघतो गार्डन गार्डन टेम्पल्स वगैरे आहे का? हो, येस. यामध्ये तुम्हाला एक गार्डन भेटते, त्यासोबत एक टेम्पल भेटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आपण एक कमर्शियल बिल्डिंग देतो, ज्यामध्ये की G+4ची ही पूर्णपणे कमर्शियल बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या आपल्या एसेन्शियल नीड्स आहेत त्या आपण स्टोर्स वगैरे म्हणजे आपण इन हाऊसच देतो. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला इथं कंप्लीट होऊन जातात. आणि जसं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की अंडर कन्स्ट्रक्शन घेतल्याचा फायदा काय आहे. आता मी समजा इथे इन्व्हेस्टमेंट करतो आहे तर मला समोरचंच फेसिंग हवं, मला हाच फ्लोअर हवा, मला तोच फ्लोअर, हे आपण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांना सांगून आपण बुकिंग करू शकतो. सर रेडी आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये बघायला झालं मग एक भरपूर मोठा डिफरन्स आहे. म्हणजे जसं की तुम्ही बघू शकाल की रेडीमध्ये असेल तर आपल्याला चॉईस कमी भेटते. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जसं हवा तसं आपल्याला फेसिंगवाले फ्लॅट भेटतात. जसे की आपल्याला ईस्ट वेस्ट फेसिंग आपण बघतो ते भेटून जातं. त्याच्यानंतर आपल्याला ॲमेनिटीज पाहिजे असतील, गार्डन फेसिंगवाले फ्लॅट्स पाहिजे असतील, तशा पद्धतीनं आपण तिथे बघू शकतो. बरोबर आहे. आणि एक सर्वात जास्त मोठा क्वेश्चन असतो की तो प्राईस डिफरन्स किती असतो. आता तिथे रेडी पोझिशन आहे, इथे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तर एक आपलं प्राईस डिफरन्स तुम्ही सांगू शकता. रेडीमध्ये आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये साधारण 3 ते 4 लाखाचा आपल्याला डिफरन्स भेटून जातो. ओके, हा पण आपला एक मोठा फायदा होतो. खूप फास्ट डिफरन्स आहे. बरोबर आहे. थोडेफार मला पण क्वेश्चन आहेत, आय गेस हे आपल्याला क्लिअर करतील. मला क्वेश्चन आहे की समजा आता मी इथे इन्व्हेस्टमेंट करतो आहे तर हे आपल्याला रेडीली पोझिशन हे आपल्याला सर्व कधी अवेलेबल होईल, कधी मिळेल आपल्याला हे. ह्या बिल्डिंगचं जर तुम्ही पोझिशन बघाल 1 ते 1.5 वर्षामध्ये आपण हिचं पोझिशन देतो. बरोबर आहे. आणि ह्याच्यात इलेक्ट्रिसिटी कशी आहे, पाणीचं सप्लाय हे सर्व कसं आहे. इथं MGPचं पाणी देतो, म्हणजे महाराष्ट्र जल प्राधिकरणचं इथं आपण वॉटर सप्लाय घेतलेला आहे. त्याच्यासोबत आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डची इलेक्ट्रिसिटी म्हणजे MSEBची लाईट इथं आपण घेतलेली. ओके, एवढं सर्व आपलं झालेलं आहे. तर प्रोजेक्ट बघा अंडर कन्स्ट्रक्शन एकदम व्यवस्थित सुरू आहे आणि तिकडे त्यांचं रेडीली प्रोजेक्ट पण बघा व्यवस्थित एकदम झालेलं आहे. आणि जेवढा मी ऑब्झर्व करतो इथे तुम्ही पाठी बघू शकतात हे सर्व साईट व्हिजिटसाठीच आपले सर्व कस्टमर आलेले आहेत. बरोबर आहे ना. येस. आणि हे सर्व तुमचीच लँड आहेत सर्व. ही पूर्ण विस्तारावर हा प्रोजेक्टची लँड आहे.
त्यामध्ये पूर्ण रेसिडेन्शियल कमर्शियल बिल्डिंग ह्या बाजूला अशा पद्धतीनं बांधले जाणार आहे सर्व. त्यामध्ये टोटल 4 बिल्डिंग जे 1 नंबर बिल्डिंगचं काम चालू आहे, ज्यामध्ये 2 BHK आणि 3 BHK जी तुम्ही बिल्डिंग बघू शकता. म्हणजे 2 BHK आणि 3 BHK अशा पद्धतीनं बनवतो. येस. आणि या विस्तारा वर्ल्डमध्ये आपले 1 BHK सुद्धा आहेत का फक्त 2 आणि 3 BHKच आहे? 1 RK पासून 3 BHK, 1 RK, 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK अशा पद्धतीनं आपण देतो. आणि स्पेसिफिकली ही जी बनते ही 2 BHK आणि 3 BHK वाली बनते. आणि अजून एक मला क्वेश्चन आहे, मी समजा ह्याच्यात आता इन्व्हेस्ट करतोय तर इनिशियली मला किती अमाऊंट भरावी लागणार? आता आपण फर्स्ट ऑफ ऑल इनिशियल लेवलला आपण बुकिंग करत आहोत, तर साधारण 21,000ची बुकिंग अमाऊंट देऊन आपण फ्लॅट आपला बुक करू शकतो. 21,000 भरून. येस. ओके, व्यवस्थित आणि अफोर्डेबल आहे एकदम. येस. मला आता जर फ्लॅट बघायचा आहे तुमच्या इथे तर सॅम्पल फ्लॅट मला बघायला मिळेल का? हो नक्कीच आपल्याला बघायला म्हणजे भेटेल. कसं आपण मला एकदा पण एक sample आयडिया बघू. येईल की वॉशरूम हॉल वगैरे कसं दिसतं आणि तुम्हाला पण कळेल इकडे yes. फ्लॅट्स कोणत्या टाईपमध्ये कन्स्ट्रक्शन केलेले हो नक्कीच आपण एक सॅम्पल फ्लॅट बघून घेऊ, त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टींची आयडिया येऊन जाईल. बरोबर. चला, इथे आपण सुरुवातीला आपण 2 BHK बघूया आपल्याला कसं दिसतंय. वा वा वा, एंटर केल्याच आपल्याला एक मोठी बाल्कनी दिसली आणि मोठा हॉल एकदम आहे. आपण सुरुवातीलाच हे बघतोय 2 BHK, पण जे सर्वात जास्त आम्हाला आवडलं ते इथे बघा बाल्कनी आणि भरपूर मोठी बाल्कनी आहे. इकडे झुवा लावू शकता तुम्ही, इवन सिटिंग अरेंजमेंट चांगली करू शकता. आणि समोरचा व्ह्यू कसा दिसतोय? व्ह्यू पण चांगला आहे. हो, एकदम छान वाटतंय आणि स्पेशियस वाटलं. बाल्कनी मोठी बघूनच इथे मन खुश झालं आमचं. कोणाकोणाला बाल्कनी खूप इम्पॉर्टंट असते. सर्वात जास्त इम्पॉर्टंट असते माझ्यासाठी तरी. तर हे आपलं हॉल रूम. या आपण सर्वांनी आता आतमध्ये बघूया. इथे आपलं हे हॉल आणि आल्या आपल्याला राईट साईडला इथे आपला एक रूम दिसतो अजून एक, जो आपण एक बेडरूममध्ये कन्वर्ट करू शकतो आपण. आणि पुढे गेल्यावरती किचन. वा वा वा, ह्याला म्हणतात किचन. एल शेप आहे आणि मोठा आहे एकदम. बरोबर आहे. इकडे खाली आहे सामान ठेवण्याचे कप्पे पण दिलेले आहेत. आणि डे लाईटचा काही प्रश्न, आता बघा डे लाईटचा पण काही प्रश्न नाही. आणि वर पण काय स्लॅब पण आहे स्टोरेजसाठी, इथे तुम्ही आपलं सामान सुद्धा ठेवू शकता. वा वा. टाईल्स वगैरे पण वरपर्यंत लावली, छान आहे, खूप मस्त. हे आपलं झालं किचन. किचन. ओके. आणि आपण हा सॅम्पल फ्लॅट बघतोय, हा 2 BHKचा आपण बघतो आहे. इथे आपला हा कॉमनमध्ये वॉशरूम दिलेला आहे. येस, वा छान. आणि हा आपला हा सेकंड बेडरूम. आणि अजून एक सांगायचं बघा, वॉशरूमच्या वरती त्यांनी आपल्याला जर आपल्याला वॉटर टँक लावायचा असेल त्याची पण सुविधा त्यांनी दिलेली आहे. आणि हा आपला सेकंड बेडरूम, ज्याला पण एक बाल्कनी दिलेली आहे आणि ह्याचासुद्धा एक वॉशरूम आहे बघा. वा वा, एकदम छान. म्हणजे या बेडरूमवाल्याला एक सेपरेट वॉशरूम आहे. आणि मेन म्हणजे इकडे परत त्यांची बाल्कनी आहे, ते समोर व्ह्यू बघा. वा वा, आल्यासारखं बघा. आम्हाला बघायचं होतं तो 2 BHK, त्यासोबतच आपण आता 1 BHK सुद्धा बघून घेऊया. तर हा बाजूचाच फ्लॅट 1 BHK आहे. तर असा आपला हॉल छान. आणि हॉलला पण तसंच त्यांनी फ्रेंच विंडोज देऊन एक मोठी बाल्कनी, म्हणजे 1 BHKला पण तेवढीच मोठी बाल्कनी येते बघा. एकदम छान, मस्त. एक दो डे लाईटचा पण प्रश्न आहे, तो पण एकदम व्यवस्थित आहे. इथे रूम्स चांगले आहेत आणि रूम्स पण मोठे आहेत त्यांचे. बरोबर आहेत. इकडे आपला किचन 1 BHKचा किचन या साईडला. हां, आणि किचन मोठाच आहे. जसं आपला 2 BHKचा किचन तसंच 1 BHK सुद्धा एकदम मोठा किचन आहे. वर पण इकडे बघा स्लॅब. जर तुम्हाला काय सामान ठेवायचं झालं की तुम्ही इथे वरती सुद्धा ठेवू शकता बघा. लेडीजला हा भरपूर प्रश्न असतो की सामान ठेवायचं कसं, किचन मोठा पाहिजे आपल्याला. व्हेंटिलेशनसाठी विंडो पण त्यांनी व्यवस्थित सर्व दिलेले आहेत. आणि इथे आपलं आंघोळीसाठी दिलेलं आहे. त्यासोबत वॉशरूम बाथरूम. इकडे आपल्याला एकच टॉयलेट आणि वॉशरूम, कारण आपलं हे 1 BHK सॅम्पल फ्लॅट आहे. बरोबर. आणि हा आपला बेडरूम. बेडरूमला आपण इथे आपल्याला बाल्कनी. यांचं सर्वात छान मला वाटलं ते बाल्कनीज वाटली ह्यांची. आणि रूमसुद्धा एकदम व्यवस्थित आहे आणि वेल कन्स्ट्रक्टेड आहे. एकदम छान. आणि तुम्हाला समोर बघा व्ह्यू पण एकदम सुंदर आहे. सर्व डोंगरांचा व्ह्यू येतो आहे आणि मस्त वाटतं. तुम्ही चहा प्यायला बसला की तुम्हाला फ्रंट व्ह्यू खूप मस्त दिसतो. एकदम छान वाटतं. आणि तुम्ही ते बघू शकता ऑटो आणि हे सर्व इकडे अवेलेबल, रेडीली अवेलेबल होतील. पण त्याचं ट्रान्सपोर्टचंही तुम्हाला काही इकडे टेन्शन नाही. 2 BHK बघितलं, 1 BHK बघितलं. आता आपण 1 रूम किचनसुद्धा बघूया ह्यांचं. चला या, आपण सर्वांनी बघूया एकत्र. तर 1 RK. हां बघा, 1 RK असेल तर पहिला. येस, एकदम मस्त छान आणि मोठी एकदम. हो.
हे ह्यांचं प्लस पॉईंट मला वाटतं जे आपली बाल्कनी गॅलरी आपण जे म्हणतो ते एकदम छान वाटतंय ना. सगळ्या रूम्सला बाल्कनी दिली आहे. असं नाही की 1 BHK 2 BHK ला पण इवन 1 RK ला पण बाल्कनी दिलेली आहे. हो, एकदम जे छान. आजकालच्या सगळ्या कन्स्ट्रक्शनमध्ये म्हणजे मिळत नाही. आणि हे आपलं हॉल आणि त्यासोबतच इथे आपण किचन, लेफ्ट साईडला आपला तेवढाच मोठा किचन आणि एक हे सर्व 1 RKला अजून एक सर्वात चांगली गोष्ट झाली की इकडे किचनला गॅलरी दिली आहे. Gallery आहे, म्हणजे तुम्हाला जे समजा वॉशिंग मशीन आणि काय ठेवायचं झालं की तुम्ही इथे व्यवस्थित बाहेर ठेवू शकता. बरोबर. आणि सेम इथे पण स्टोरेजसाठी दिलेलं आहे. वरती दिलेलं आहे. आणि समोर आपण बघायला गेलो की समोर आपला वॉशरूम आहे आणि इथे आपलं बाथरूम आहे आणि वरती सुद्धा टाकी लावायला, आपल्याला पाण्याची टाकी लावायला. कारण की ना आजकालच्या बऱ्याच कन्स्ट्रक्शन मध्ये ना टँक्ससाठी स्पेस देत नाही. बरोबर. कारण की तिकडे कसं 24 तास पाणी असतं, पण इकडे कशी ती सुविधा पण दिली आहे की तुम्हाला वॉटर टँक लावायचा असेल सेफर साईडसाठी तर तुम्ही लावू शकता. म्हणजे जेवढे 2 BHK 1 BHK सुंदर आहे तेवढेच 1 RK पण एकदम सुंदर आहे. बरोबर. आणि कन्स्ट्रक्शन जेव्हा आपण बघतोय आतमध्ये जाऊन तर एकदम छान वाटतंय. छान आहे आणि एकदम. उजेड आहे, सगळ्या रूम मध्ये उजेड, असं काळोख नाही. बरोबर. 2 BHK बघायला आलो होतो पण 1 BHK पण बघितलं आणि 1 RK पण बघितलं आणि हीच माहिती तुम्हाला सुद्धा दिलेली आहे. सर्व कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला सुरुवातीपासून व्हिडिओच्या खाली दिसत असतील, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून पण डिटेल्स घेऊ शकता. अजून जेवढं मी ऑब्झर्व करतो ना, मला हे सुद्धा चांगलं वाटलं की जिकडे आपण इन्व्हेस्टमेंट करायला निघालो आहे तिथे बघा भरपूर सुधारणा सुरू झालेली आहे. तर खाली बघा तिथे भाजी सर्व मला दिसतात, भाजीची सुविधा त्यांनी केलेली आहे. जनरल जे काय आपल्याला घरी लागतं सामान ते सगळे शॉप्स वगैरे इकडे होत आहेत. येस. आणि सर्वात जास्त मोठा प्रश्न जो सर्वांना पडलेला असेल तोच आपण आता विचारूया. आपण जे आता वरती 2 BHK 1 BHK 1 RK बघितले त्याचे जरा आम्हाला प्राइजेस सांगा. म्हणजे आमचे जे कस्टमर्स आहेत, जे आमचे व्ह्युअर्स आहेत, जे इंटरेस्टेड आहेत तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला, त्यांनासुद्धा तेवढी माहिती पडेल. आता आपला जो 1 RK आहे तो 19 लाखांपासून चालू होते, जो आपला 1 BHK आहे तो 27 लाखांपासून चालू होते, जो आपला 2 BHK तो 40 लाखांपासून चालू होतो. ओके. तर ही आपली सर्व सोसायटी आहे बघा. ते इन्व्हेस्टमेंट करायला पण एकदम सुंदर आहे. जेवढे मुंबईकर्स आपले पनवेलमध्ये घर बघतात आहेत ना, तर त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. ॲफोर्डेबल प्राइजेसमध्ये तुम्ही इथे आपलं 1 BHK 2 BHK 1 RK जे जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही इथे बुकिंग करू शकता. सर्व डिटेल्स तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आहे आणि तुमच्या व्हिडिओच्या खाली पण जो नंबर सर्क्युलेट होतं त्याच्यावरती तुम्ही कॉल करून त्यांच्याकडे येऊन माहिती घेऊ शकता. आणि जेवढी माहिती आम्हाला पडली तेवढी आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. लोकेशन तुला कसं वाटलं इकडे? छान, खूप छान. ॲटमॉस्फिअर पण खूप छान आहे, स्पेशियस आहे आणि जेवढे पण फ्लॅट्स आहेत आपण तिन्ही फ्लॅट्स बघितले ते मला खूप आवडले. आणि मुंबईकर जे बोलतात ना आम्हाला एक सेकंड होम हवं, पनवेलच्या जवळ हवं, तर ही लोकेशन पण एकदम चांगली आहे. खूप चांगली लोकेशन. तर इथे जर आम्हाला यायचं असेल तर कनेक्टिव्हिटी कसं इकडे? आता हा जो बॅक साईडचा जो रोड दिसतो तो आपल्या डायरेक्टली स्टेशनला जातो. आपल्याला स्टेशनवरून कंटिन्यूस NMTच्या बसेस असतील, रिक्षाज असतील, शेअरिंग इकोज असतील, कंटिन्यूस या आपल्या प्रोजेक्टपर्यंत आपल्याला इझिली भेटून जातं. जे 24 आवर कनेक्टिव्हिटी आहे. आपला प्रोजेक्ट हा नॅशनल हायवे टच असल्यामुळे आपल्याला डायरेक्टली कनेक्टिव्हिटी भेटून जाते. म्हणजे ट्रॅव्हलिंगचा तुम्हाला काही इश्यू होणार नाही इकडे, बिलकुल इश्यू नाही. आणि अजून एक जसं आता इकडे मी लहान मुलं बघतोय तर स्कूल कॉलेजेस आणि बाकी सर्व आहेत का इकडे जवळपास? स्कूल कॉलेज जर बघाल तर अगदी 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती येतात. म्हणजे जे पनवेलचा सगळा जो एज्युकेशन हब आहे ते आपल्या प्रॉपर्टीच्या आजूबाजूलाच आहे. म्हणजे बघाल तर मोठे मोठे युनिव्हर्सिटी आहेत. आपल्या बॅक साईडला बघितलं तर ॲमिटी युनिव्हर्सिटी, साधारण 10-1 हजार विद्यार्थी शिकतात त्या युनिव्हर्सिटीमध्ये. एवढी मोठी युनिव्हर्सिटी आहे आणि पूर्ण क्राऊडेड एरिया आहे. म्हणजे आजूबाजूला आपल्याला ट्रान्सपोर्टेशन पण कंटिन्यूस भेटतं. स्कूल कॉलेज हॉस्पिटलसुद्धा व्यवस्थित इझिली आपल्याला इथून ॲक्सेसेबल. मला एक लास्ट क्वेश्चन ह्यांच्याकडे आहे. जसं आम्ही दोघं इंटरेस्टेड आहे इथे फ्लॅट घेण्यासाठी, तसेच आमचे जर व्ह्युअर्स आणि आमचे सबस्क्रायबर जर इंटरेस्टेड असतील तर त्यांच्यासाठी काही स्पेशल ऑफर तुम्ही देताय का? सर आता फेस्टिवल चालू होते, म्हणजे आता दसरा आहे, दिवाळी, त्यासाठी आपण कस्टमरसाठी चांगले ऑफर्स वगैरे घेऊन आलो. जसे की तुम्हाला वॉशिंग मशीन, फ्रीज आणि चांगला डिस्काउंट यामध्ये भेटणार आहे. ते आपल्या कस्टमरसाठी आपण देऊ शकतो फेस्टिवल ऑफर्स. वा वा वा. तर ही एक आपली सुवर्ण संधी आहे जी तुम्ही मिस नाही केली पाहिजे. कारण फेस्टिवल तर येतात हे आपलं कन्फर्म आहे. जर फेस्टिवलमध्ये आपण बुकिंग केली की एक डिस्काउंट घेऊन आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल की आपल्याला एक फ्लॅट तर चांगला आवडलेला फ्लॅट तर भेटलाच, पण त्यासोबतच आपल्याला एक डिस्काउंट पण अवेलेबल झालं. तर ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स भरपूर सुंदर, लोकॅलिटी एकदम छान, बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही एकदा तरी व्हिजिट द्या, तुम्हाला रूम्स नक्की आवडतील आणि फ्लॅट तर नक्कीच बुक करायची. या तुम्ही पण येऊन इकडे एक्सपिरियन्स घ्या, लोकेशन बघा आणि आवडलं की तुम्ही नक्कीच एक फ्लॅट बुक कराल इकडे. ओके. आणि तुम्हाला पण थँक्यू.